वेळ झाला होता म्हणून थांबायला सांगितलं. चला ठीक आहे. काही काढायची नाही. लागेल मला येतो का मला मामी आले ना मामी नाही मला नाही येत. गडशीन आले कुठे शिंदे आले. शिंदे आलेत काय गेल्या वर्षी म्हणलं शेण घातली का हो चमचा दे एक चमचा महाराज प्रसाद घेऊन मग काय रस्ते कृष्ण जन्म करून तुम्ही गाणारी माणसं कुठे घरी
काय काना काना करत नाही ते मी बघितलं ते तुम्हाला घाबरतात ना सर आहेत का तुम्ही? तुम्हाला सांगणं चुकीचं आहे पहिलीला आहे पहिलीला पाळणा म्हणा त्याला पुढं पाठव पाळणा म्हणा. 8 वर्ष वय झालं जाऊ पाहणं एक तर उशिरा नालाय पाहणा म्हणत नाही काय नाही कसं बसणार तुम्ही एवढं नाही, नाही, आम्ही बाहेर येतो की, बाहेर येतो जाऊ. आम्ही बाहेर जाऊ. तुम्ही आत. पुढे आलात ना की मग तो जायला लागतो ना. ही किचन नाही नाही तर तू ओके का? त्याला काय वाटतं काय माहिती त्याच्या आईची बहीण बिन वाटते काय माहिती. कानाला तर काढलंय थोडं. का ते उगाने येतात का परत चला नाही खाली वाकून ये. ह्या तुम्हाला जागा इकडचा